हॅलो फ्रेंड्स, मी अजय पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये। तर आता आम्ही आलो आहे गाibhi घाटाविषयी। राधानगरी तालुक्यामधले गाibhi घाट, या घाटामध्ये एक सुंदर असा धबधबा आहे आणि या धबधब्याला भेट द्यायसाठी आम्ही आज आलो। हा गाibhi घाटाचा 4 ते 5 नंबरचा टर्न आहे। त्या टर्नपासून इथे गाडी लावून आपल्याला पायवाटेने आत जायचं आहे। खचून एक 4 ते 5 मिनिटाचा रस्ता आहे आणि आपण धबधब्याविषयी जातोय आणि इथं खूप मस्त असं वातावरण आहे। आपल्या ब्लॉगमध्ये आज आहेत आकाश पवार, अक्षय अवतारी, निरंजन लंबे आणि अभिजित मेतके। तर इथून आपण आत जायचं आहे। मामा आपल्याला धबधब्याला जायचं आहे। हा सरळ जातोय आतमध्ये। धबधब्याचं नाव काय आहे? मसोबा वॉटरफॉल। चालते नाव काय आपलं? संजय। थँक्यू। तर मित्रांनो, ह्या पायवाटेवरून आपल्या आता सुरुवात झालेली आहे आतमध्ये धबधब्याकडे जायला। तर जनरली हा मसोबा वॉटरफॉल हा कोल्हापूरपासून किमान 55 ते 50 किलोमीटरच्या दरम्यान आहे। रस्ता पण खूप चांगला आहे आणि किमान 5 ते 10 मिनिटात आपण धबधब्याजवळ पोचतो। फॅमिलीला नेण्यासारखा आहे। पाण्याचा खळखळ आवाज येत आहे। तर आपण 5 मिनिटं सुद्धा चालायला सुरुवात केलेली नाही तर आपल्याला वॉटरफॉल दिसत आहे। खूप छान वॉटरफॉल आहे। तर मित्रांनो, ओढा चालू झाला आहे आणि समोर आपल्याला धबधबा दिसतोय। उर्वरित प्रवास आपल्याला या ओढ्यातून करायला लागणार आहे। तर मित्रांनो, फायनली आपण आता मसोबा धबधब्याविषयी आलेलो आहे। माझ्या मागे बघू शकता हा मसोबा वॉटरफॉल थोडा छोटा आहे पण खूप चांगला आहे। आणि इकडे छोटासा धबधबा आहे, मध्ये एक आहे आणि हा मोठा धबधबा आहे।
अशा तऱ्हेने आमचा मित्र पडलेला आहे. लागलं काय?